आज आपलं भेटूचं ठरलं होतं. हा ठरलेला, पण भाजी घेऊची होती ना, म्हणून जर आई वांगडा येईल. ठीक आहे. चल बाय पिल्लू. बाय बाय. बघितलं कशी तेड लावलंय. मग अरे गर्लफ्रेंड नावाचा प्राणी आहे ना, त्याच्यामुळे कधीच खराब बोलायचा नाही. अरे गर्लफ्रेंड म्हणजे पनवती. अरे पनवती एकदा आयुष्यात लागली ना, आयुष्याचा वाटोळा झाला. अरे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ह्यांचोच विचार करा. ह्यांच्या मोबाईलचा रिचार्ज संपला, रिचार्ज मारा. ह्यांका खायसारख्या वाटला, हॉटेलात न्यावा. ह्यांका शॉपिंग करू घ्यावा. अरे थांब रे, अरे कंटाळलो रे, अरे थांब रे, कंटाळलो आयुष्याचं तुमका सांगतोय. अच्छा, औषधीच्या नावावर हे धंदे चालले. ही भाजी विकत घेता.